नमस्कार, मी श्रद्धा टपाल। टिडवा न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत। चला पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी। मणिपूर व सातारा येथील आदिवासी महिलेवर अत्याचार प्रकरणी श्रमजीवी संघटनेचा मोर्चा। मणिपूर येथील महिलेवर अत्याचार व महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील सोनवडी गावातील आदिवासी महिलेवर केलेला अत्याचार या घटनेचा निषेध व्यक्त करून कल्याण तहसीलदार कार्यालयावर भर पावसात श्रमजीवी संघटनेच्या वतीने मोर्चा काढून तहसीलदार जयराज देशमुख यांना निवेदन देण्यात आले व आमच्या मागण्या शासनाकडे पोहोचवा अशी विनंती केली। सध्या देशात व राज्यात अनेक ठिकाणी महिलांवर तसेच मुलींवर अत्याचाराच्या घटना वाढतच चालल्या आहेत, तर मणिपूर राज्यात गेल्या अनेक दिवसांपासून हिंसाचार सुरू आहे। एका महिलेला नग्न धिंड काढण्यात आली तर दुसऱ्या महिलेला जिवंत जाळण्यात आले, तर महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील तसेच फलटण तालुक्यातील व सोनवडी गावातील आदिम समाजातील एका महिलेवर 5 ते 6 जणांनी अत्याचार केला, परंतु तिने त्या नराधमांच्या ताब्यातून कशी तरी सुटका केली। ही बाब श्रमजीवी संघटनेच्या कार्यकर्ते यांना समजली व त्यांनी जाऊन धीर दिला व पीडित महिलेला मदत केली। मणिपूर व सातारा येथील महिलांवरील झालेल्या घटनेचा सर्वत्र निषेध व्यक्त होत आहे। श्रमजीवी संघटनेचे अध्यक्ष विवेक पंडित, सरचिटणीस बाळाराम भोईर यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रात तहसीलदार कार्यालय येथे निषेध मोर्चाचे आयोजन केले होते। त्याप्रमाणे श्रमजीवी संघटनेचे ठाणे जिल्हा सरचिटणीस राजेश चन्ने यांच्या नेतृत्वाखाली कल्याण तहसीलदार कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला। तहसीलदारांना निवेदन दिले। यावेळी तालुका अध्यक्ष विष्णू वागे, तालुका सेक्रेटरी नंदू जाधव, लहू भोकरे, लक्ष्मण वागे, माजी उपसरपंच हनुमान तांडेल, ज्योती फसाळे, धाकूबाई शेलके, पुष्पा वागे, अनिता वापडे यांच्यासह आदिवासी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या। सर्वांनी काळ्या फीत तोंडाला बांधून निषेध व्यक्त केला। तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी। उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी। धन्यवाद।